क्वालिटी तुम्ही बघू शकता, एक नंबर सर्व क्वालिटी आहे, त्यामुळे मसाले पण एक नंबर होतात. या काय भावी जे मारू घेतं की काय दांडके, अभ्यास नाही केल्यानंतर ह्यो दांडक्यानं मारायचं. एकदम पांढरा पाण्याचा आहे, या तुम्ही बघू शकता. या असं पाणी येईल म्हणजे एकदम फ्रेश समजा तुम्ही पापलेट. भाजको मालवणी मसाला आणि हो फ्राय मसाला, तुम्ही कलर वगैरे बघू शकता, एकदम पॉवरफुल आहे. सारा उखाळू इलो हा हो बघा, आणि हाई हेका पण उखाळू इलो हा कोलंबी मसाला, सुका घातलेला सारा, त्याच्यानंतर सारातलो एक तुकडा, त्याच्यानंतर कवाटा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आज आम्ही जातो लालबाग का मसाले बनवू का, कारण आमचं मालवणी भाजको मसालो आणि प्लस आम्ही जे मासे फ्राय करतो त्याच्यासाठी एक मसालो लागतात, तो पण आमचं संपलो. त्यासाठी दोन्ही प्रकारचे ते मसाले बनवण्यासाठी आम्ही जातो लालबाग का मसालेवाल्यांकडे. तर मसालेवाले मागे पण आम्ही त्यांच्याकडे मसालो बनवलो होतो, तो जास्त टिकलो होतो आणि चांगलो पण झालो होतो. ही आहे मस्ती करतात. तर आता जास्त वेळ नाही काढत, आता वाजले 11 वाजले, आम्ही निघतो. आणि दीपालीची आई पण कारण ती जी काय प्रमाण सांगतात तसंच आम्ही मसालो बनवतो. चला आता वेळ नाही काढत, आम्ही जाऊया लालबाग का. चला मसालावाले, लेट्स गो. डोंबोली स्टेशन का इलो आणि सोन आम्ही आता लालबाग का जातो ट्रेन पकडून. जावा जावा लवकर, जागा अडव हे बाय काही जागा. तर म्हणजे आम्ही दादर स्टेशन का येऊन पोचलो, दीपालीची आई पण आमच्या सोबत आहे. तर आता वाजले 12:30, त्यामुळे दादर ईस्ट का जातो. तर आम्ही जेवतो आणि थैसून नंतर टॅक्सी करून आम्ही लालबाग का जातो, म्हणजे चिवडा गल्ली आहे थंयच हा. डिटेल्स तुमका देऊ, पण तुर्तास आमका भूक लागली आहे, आम्ही जातो आता जेव. चला लेट्स गो. चौघांका 4 थाळीઓ मागवलं आम्ही, आणि जिया का आम्ही रोजच्या प्रमाणे थाळी नाही मागवलो, कारण त्या जास्त काय खाईत नाही. त्याका पनीर दिलेला तुम्ही बघू शकतास, पुलावा, पालकची भाजी आहे, पनीर भाजी आहे, व्हेज कोल्हापुरी आहे, गुलाबजाम वगैरे असा, आणि हाय काय जिरा राईस, हाय काय पुलाव, तर जिरा राईस. तर असे 4 थाळी आम्ही मागवलं. तर आता हे आम्ही जेवतो पहिले, आणि हे रोटी पण आहे. तर आम्ही आता जेवतो आणि आम्ही मसालो कुटूक जातो. आमचं जेवण झालेला आणि आता टॅक्सी पकडून आम्ही जातो लालबाग का चिवडा गल्ली, आणि चाचा हमारे साथ है. तर आता आम्ही जातो आणि नंतर मसाला बनव, आई पण हात आहे. तर चला आमच्यासोबत मसालो कुटू, लेट्स गो. अरे वास नाही येता, वास काही येणार आहे, खिडकी उघडी आहे, घाबरू नको. हां साडी बघता ती, हे साडीची दुकान आहे. घेऊ नऊवारी हवी का, ती का कसली हवी घेतली आहे. हां हां हे मग 1 किलो मिरची केलं तर 2 किलो होणार ना. अर्धा किलो मिरची घेतल्यावर कोण घेत, क्वांटिटी जास्त घेत ना, आणि मशीन मध्ये कुटायला पण नाही जमत. ओके ओके मिरचीचा बनवूया. हां चालेल. 2 किलो पर्यंत होईल मालवणी मसाला, एकदम स्पेशल आणि झणझणीत तिखट कलर चवीला. ओके, म्हणजे समजला तुम्ही त्या प्रमाणात सांगतो, 2 किलोच्या प्रमाणात सांगतो. 2 किलोचा मिरची, 1 किलो मिरचीचा प्रमाणात सांगूया, म्हणजे कलर तिखट चवीला आणि व्यवस्थित तुम्हाला गरम मसाला देतो. ओके ओके सर. तिखट कसं पाहिजे? मीडियम मीडियम हवं. मग ते सांग ना, मिरची शंकेश्वरी किती घेणार? मग शंकेश्वरी घेणार, लवंगी घेणार आणि काकडी. शंकेश्वरी. आणि तिखटसाठी दुसरी नको नको म्हणता ती, जास्त तिखट नाही. धने पाव किलो, 250 ग्रॅम, मिरी, खसखस, बडीशेप, जिरं, राई, मेथी, सफेद तीळ नाही टाकत. हा धने पाव किलो विचारा का प्रमाण काय ता. 25 ग्रॅम. तीळ नाही टाकत मालवणी मसाला. लवंग, दालचिनी, जायपत्री, माईपत्री, चक्री फूल, मसाला इलायची, तेजपत्ता, दगडफूल, नागकेसर, तिरफळा, साईजिरा, हिंग, जायफळ. तर आता दीपालीच्या आई आहे, प्रमाण सांगता आणि हो आहे लिहून घेता, आणि 2 किलोचा आम्ही मसाला बनवून घेतो. आमचा मसाल्याचा प्रमाण तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता. हे बरोबर सांगितलं ना तू. हा 1 म्हणजे 10 ग्रॅम. हा
2 म्हणजे 20 ग्रॅम. ओके ओके. आज लयच गर्दी आहे वाटतं ना. हे बघ, हे मसालो किती कुटून घेतलेले आहे, बापरे. आणि हे सर्व आमचे सबस्क्रायबरच आहेत. हे सर्व आमचे सबस्क्रायबरच आहेत आणि हे मसालो कुटून इलेले आहेत. हे बघा, ही गँग सर्व इली बरोबर मोज. वृक्षाला नीट मोजा. हे आता मालवणी मसालो झालो ना. आता फिश फ्रायचो मसालो बनवसाठी काय काय लागता तर तुमका आम्ही दाखवतो. तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्यावा. हे आहे ना, एवढंच आहे ना सामान. तीनच जन्नस हे तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकता. 3च जन्नस. ओके ओके. तो कुठून द्या आमका. आता तुमच्या त्या मिरच्या आपण काढून घेऊया. त्याच्यामध्ये आपली लवंगी आहे, बेडगी संकेश्वरी आहे आणि काश्मीरी. ओके. आपल्या मिरच्यांचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याकडे जी लवंगी येते महाराष्ट्रीयन, ही पश्चिम महाराष्ट्रातली आहे. ओके. जेणेकरून तिला तिखट पण असते, चव असते. आणि जी बेडगी संकेश्वरी येते ही अंडेगिरी बेडगी असते, ही कर्नाटकची असते. हिचा जो कलर आणि चव ही वर्षभर तुम्हाला तशीच राहणार, की जेणेकरून तुमचा मसाला वर्षभर त्याचा कलर आणि चवीला काही फरक नाही येणार. काश्मीरी ही पण कर्नाटकची, म्हणजे बेडगी संकेश्वरी आणि काश्मीरी ह्या मिरच्या स्पेशली कर्नाटकच्या चांगल्या येतात. त्याची जी क्वालिटी असते ती कलरची आणि ती चव ती वर्षभर राहणार आहे. आणि ही जी आपली लवंगी येते ती तर पश्चिम महाराष्ट्रातली एकदम फेमस आहे. ती तिखट कोल्हापूरची लवंगी मिरची. कोल्हापूरची. आणि या व्यतिरिक्त आपण आपल्याकडे रेशीम पट्टा म्हणून आहे. ओके. जी मोस्टली लपेटा मसाला वगैरेसाठी स्पेशली वापरली जाते. आणि मद्रास मिरची आहे, पांडा मिरची आहे, निप्पाणी संकेश्वरी एक येते ती पण आहे. जी जेणेकरून कोणाला वेगवेगळे काही मसाले बनवायचे असतील तर त्यातही आपण त्या मिरच्या यूज करून बनवू शकतो. म्हणजे इकडे भरपूर प्रकारचे मिरच्या आहेत. तर भरपूर प्रकारच्या मिरच्या आहेत. नक्कीच तुम्ही आला तर तुम्हाला ते सगळे मिरच्यांचे प्रकार आणि त्याच्यात जे वैशिष्ट्य आहेत ते पण तुम्हाला बघायला मिळतील. आणि गरम मसाल्याचा तुम्ही आपण बघितलंच आहे कसं आहे त्याची क्वालिटी. आणि ही दालचिनी आहे काय? ही दालचिनी आहे आपली. जी लहान दालचिनी येते ती श्रीलंकन येते. आणि जी मोठी दालचिनी आहे ती व्हिएतनामची असते. व्हिएतनाम. सुरुवातीला एवढी गोड लागणार नाही तुम्हाला आणि त्याच्यानंतर तिखटाचं प्रमाण नाही जास्त असतं. म्हणजे जसा हिचा तिखटपणा जास्त तसा हिचा थोडा रेट पण त्याच्यापेक्षा डबल असतो. व्हायची नाही ती व्हिएतनाम. मी म्हटलं काय झाडाचं खोडच आहे की काय. लाकूड एवढा मोठा आहे, बापरे. क्वालिटी आहे, क्वालिटी आहे प्रत्येक ह्याच्यात आपल्याला क्वालिटी. आणि ते एकदम बारीक. गरम मसाल्यांची तयार मसाले पण मिळतात, की जेणेकरून कोणाला कसं प्रत्येक वेळेस बनवता नाही येत किंवा थोडाफार क्वांटिटीमध्ये हवा असेल. म्हणजे आपण जसा आता मसाला बनवायचा म्हटलं तर तो 1 किलो मिरचीचा बनतो, पण कोणाला फक्त 1 किलोच हवा आहे, अर्धा किलो किंवा अर्धा किलो, पाव किलो हो तर सर्व इकडे हत. हे बघा, स्पेशल चिकन मसाला, आगरी मसाला, कोल्हापुरी मसाला, मिसळ मसाला, मालवणी मसाला आणि सर्व प्रकारचे मसाले हत तुम्ही हे बघू शकता. आणि हेही सगळे मसाले आपले हे घरगुती पद्धतीनेच बनवलेले असतात, जेणेकरून ह्याच्यात प्रिझर्वेटिव्ह आणि आर्टिफिशियल कलर तुम्हाला कलर विलर नसतात, ओरिजिनल, एकदम ओरिजिनल. हे बघा सर्व प्रकारचे मसाले. काय भावीजी एक मारू घेतं की काय दांडके? अभ्यास नाही केल्यानंतर ह्यो दांडक्यान मारायचा. आई समज कसले हत ते बघ, केवढे मोठे हत हे. म्हणजे कोण म्हणत ह्यो मसालो हा तो जीव काढता बघ सोमवारचा. मालवणी मसाल्याचे गरम मसाले काढून घेतलेले आहेत. आपल्याला तुम्हाला एक क्वालिटी आपली दाखवूया. हे आपले इंदोरी धने येतात, जे इंदोरी धने जास्त करून मध्य प्रदेशमधले इंदोरी धने खूप हे आहेत, प्रसिद्ध आहेत आपल्या. कलर पण वेगळा, म्हणजे हिरवेगार आहेत, एकदम हिरवेगार येतात. आणि हे जिरं आपलं गुजरातवरून येतं, गुजरातची स्पेशालिटी आहे. मिरी तर आपल्याकडचीच आहे, मिरीशिवाय मालवणी मसाला आपला हेच आहे. ह्या गोष्टी आहेत स्पेशली. त्याच्यानंतर आपले हे जे खडे मसाले आहेत, त्या खड्या मसाल्यामध्ये तुम्ही बघितलं तर हे छत्री फूल हे पूर्ण असं अख्खच्या अख्खं येतं, एकदम साईज येते. त्यात जी हिरवी वेलची असते ही सगळ्यात मोठी ही येते. म्हणजे सर्व मसाले जे आहेत ते क्वालिटीवाले आहेत, एकदम क्वालिटी येते. ह्याचा जर तुम्ही वास बघितला तर तो तुम्हाला ही जायपत्री आहे आपली. आणि हे जायफळ असे मोठे टपोरे येतात. आपली स्पेशालिटी म्हणजे आपल्याकडे एक हिंग मिळतं. हे हिंग एकदम ओरिजिनल प्युअर येतं, जे आपल्याला लालबागमध्ये इथे मिळणार पण नाही कोणाकडे.
हा हिंग ते भेटते. हे एकदम स्ट्रॉंग येतं, याचा वास बघितला ना इव्हन ते खूप स्ट्रॉंग आणि त्यात तुम्हाला थोडंसं एक ऑड वाटेल, पण आपला एक दुसरी एक स्पेशालिटी आहे याच्यातली, हा तेजपत्ता. दिसायला एकदम असा काळपट दिसतो, पण हा स्पेशली आपल्याकडनं आसामवरून येतो. याला सुगंधी तेजपत्ता बोलतो. याची शेती होत नाही, हा स्पेशली जंगलामध्ये येतो. त्याच्यामुळे ह्याचा जो इसेन्स आणि जो फ्लेवर असतो तो एक ओरिजिनल बोलतात ना, हे ऑर्गॅनिक असतो, एकदम नॅचरल, एकदम नॅचरल ऑर्गॅनिक. याची शेती होते आपल्याकडे. हा झाडं लावतात तसं नाही, जंगलामध्येच येतो. हा जंगलाच्या झाडाची तोडून आणलेली. त्याचा वास पण एकदम स्ट्रॉंग आहे बाकीच्या याच्यापेक्षा. हा हा असं. आणि ॲज युजल आपला एक खसखस आणि शहाजिरा वेगळं, कारण की लवकर करपतं, त्यामुळे भाजताना हे सगळ्यात शेवटी टाक. क्वालिटी तुम्ही बघू शकता, एक नंबर सर्व क्वालिटी आहे. त्यामुळे मसाले पण एक नंबर होतात. कारण गेल्या वर्षी आम्ही नेला होता ना, तो एक नंबर टिकला आणि शेवटपर्यंत त्याचा स्मेल राहिला होता. हेच वैशिष्ट्य आहे आपल्या या आता हे कुटायला घेणार ना. आता हे आपण काय? गरम मसाले, ओके ओके, भाजणार पहिले. आता मिरची आणि गरम मसाले भाजून घेऊया. ओके ओके, चालेल सर. आता थोडीशी गर्दी कमी झाला, कारण आता वाजले 3 आणि सकाळपासून लय गर्दी होती. तरी पण आहे, हे बघा थांबलेली आहेत लोक. ही बघा गर्दी काहीतरीच आहे. तर आता पावल्या नाही, मालवणी मसाला आमचा भाजून घेतल्या ना, तर तुम्ही बघू शकता. 5 लिटर तेल टाकल्या ना आणि त्याच्यात हे भाजून घ्यायचं, ते टाकून मस्तपैकी भाजून घेतला आहे. बघा सर्व आहे भाजून ठेवलेले आहेत मसाले. बघा किती आहेत ते. आणि हे आता कुटुंब जाणार. काय गे तुमचे पण मसाले आहेत आहे? सासू सुना काय मैत्रिणी? जाऊ बाई. ओके ओके, जाऊ बाई एकत्र येईल मसाले कुटू का? एकामेका कुटू नको म्हणजे झाला. तर आम्ही दुपारी किती वाजता? 1:30 वाजता इलो होतो ना. आणि आता वाजले आहेत 3:45, 3:30 ना 3:45 झाले आहेत. आणि आत्ता आमचो नंबर इलेलो हा. हे बघा, कारण नंबरच असे आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता. हे बघा एवढे नंबर आहेत, पण आता आहे आमचो नंबर इलेलो आहे. हो बघा, ह्यो आमचं भाजून आहे ठेवलेलो होतो मागाशी आणि आता नंबर इलो हा. कारण हे नंबरच एवढे होते ना, आज आम्ही चुकीच्या वेळी इलो. हे बघा घाटी मसाल्यापासून सर्व मसाले आहे ठेवलेले आहेत. आणि ही आहे राखू का, ही परबी भावी जी आहे ती बसलेली आहेत. ही बघा मोबाईल बघतात, हे आहे मोबाईल बघतात घेता आणि हे टाकल्या नाही. हो बघा झालो हा. आणि आता चाळून घेतला आहे. हो बघा, आता फायनली आमचं मसालो रेडी झालो हा. आणि आम्ही आपलं जातो. आणि ह्या काय सामान पण घेतल्या की काय. आणि हे बघ खडे मसाले पण आहे घेतल्या ना, क्वालिटी चांगली आहे. आणि हे गावात घेऊन जाणार आणि गावात कुटणार हा. चाला चाला. आणि ह्यो आम्ही आहे बनवून घेतलो मालवणी भाजको मसालो. हो बघा. तर चला वाट धरा. टॅक्सी पकडून भायखळ्यात जातो आणि भायखळ्यावरसून डोंबिवली का. तर म्हणजे आम्ही खामकरांचे मसाले बनवून आणलो त्या दिवशी. आणि आज गुड फ्रायडे आहे, सुट्टी पण आहे. आणि तर म्हणला ते मसाले आणलो, म्हणजे मच्छी फ्राय मसालो आणलो किंवा भाजको मसाला आणलो. तर तो मसालो कसो बनलो हा, तर त्याची टेस्ट घेऊचीच लागणार आहे. त्याच्यासाठी मी म्हावरा आणू गेलो आहे. तर आता जाऊया. लई दिवसांनी वेस्पा घेऊन येईल आहे, तुमका पण दाखवत आहे. नंबर प्लेट घातलेले नाही म्हणून मी जास्त फिरवत नाही. तर आता मासे वगैरे घेत आहे आणि घरी जातो. आणि नंतर मग मसाल्याचा सर्व तुमका आम्ही दाखवतो. चला. तर आज शुक्रवार आणि त्याच्यात सुट्टी, त्यामुळे आज गर्दी तर लय आहे. हे बघा गाडीवर लावून पण जागा नाही. तर ही आहे मध्ये घुसवलं आहे माझी वेस्पा. नंबर अजून लावतो हा. बघू आता 2-4 दिवसात नंबर प्लेट मिळाल मग नंबर लावू. तर तुर्तास आता जाऊया आपण, मासे काय आहेत ते बघूया. तर गर्दी तर हा. तर बघू आपल्या रोजच्या माणसांकडे जाऊया आपल्या. हो नमस्कार. काय पापलेट बिपलेट आहे की नाही? नमस्कार. 4,000चं पापलेट आहे इकडे. हा बघा झालं स्वप्न आमचं पूर्ण झालं खाऊचा. 4,000चं पापलेट. हे किती आहे? हे किती हजाराचं आहे? ओके ओके, थँक्यू मित्रा. असेच बघा. थँक्यू. हे कसं देणार? हा कोकण आपला कसा आहे येवा. हे कसे? 25 आहे.
किती 2500 काही शपथ. पांढऱ्या पाण्याचं आहे ना, दाबून बघू. एकदम फ्रेश आहे. आणि काय आहे? आणि हे 1400 आहे. हे किती 1400. बापरे, फ्रेश आहे का? फ्रेश आहे का? तर हे 1400 आणि हे 2500 आणि हे 4000. हे काय? हे फ्रेश आहेत का? हे सुपर. हे कसे दिले? 2500 आहे. हे पण 2500. पण टेस्टी हेच लागतं ना, खापरीच लागतं ना टेस्टी. मग फायनल किती? 2000. त्याच्यापेक्षा कमी नाही. ओके ओके द्या. एकदम पांढऱ्या पाण्याचा आहे, या तुम्ही बघू शकता. ह्या असं पाणी येईल म्हणजे एकदम फ्रेश समजा तुम्ही पापलेट. मसाले नवीन बनवून घेतले, त्याच्यासाठी टेस्ट करू देत मसाले. आणि प्रॉपर खवळा बिवळा एकदम खापरी पापलेट आहे. एकदम फ्रेश, ताजा फडफडीत आहे, तुम्ही बघू शकता. आवटात वाटतं. एकदम ताजा फडफडीत आहे. बोले ना मोठा ना छोटा असा आहे, मीडियम साईज आहे. हे बघा एकदम फ्रेश पीस आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा एकदम फ्रेश बर्फी एकदम एक नंबर. कशी दिली कोलंबी? 600 रुपये किलो ही. आणि खतरनाक आता आई शपथ, एवढे मोठे आता आई शपथ. तर हे शिवडत, हे कोलंबी आहे. अर्धा किलो मी घेते, अर्धा किलो दे. तर म्हणजे ह्या 2000चा पापलेट ह्या एका टायमाकात आमका होणार आहे. आणि कोलंबी पण एका टायमाक म्हणजे दुपारच्या टायमाक होणार आहे. पण रात्रीसाठी चिकन हवा तर त्या चिकन घेऊसाठी मी हा शॉप आहे. तर आज सगळीकडे गर्दीचा, तर हा मी चिकन घेत आहे आता. ओपन झालेलो असा. काय काय हा तुमका दाखवतो. हे प्रॉन्स आणले आहे मी मोठे, हे बघा. त्याच्यानंतर चिकन आणि ही पापलेट. ते बघा टोपात रवत नाही. आणि हा चिकन आणि ते प्रॉन्स पण मोठे आहेत ना. चिकन तर माझ्या मते 170 रुपयाचे दिले, म्हणजे मी ते अर्धा किलोपेक्षा जास्त आहे चिकन. जास्त आहे चिकन बिर्याणीसाठी. आणि हे प्रॉन्स मोठे आहेत ना आणि कडक आहेत. काय बघते सेल त्याचा खाडी थिलेट फ्रेश वाटले माका, म्हणून मी ते घेतले. आणि मोठे वाटले जरा. हा टाक ना पूर्ण सोडून. धागो काढ त्याचो मन. धागा धागा ते कर, हे मिक्स कर ना. ते इथे टाकू 2 चमचे झाले. हा खारट बिरट होतील. भद बघ इथे तुकडे. हे माका देवा कसा एवढा खास नाही. माका तर वाटत नाही खास. लाल तर दिसता पण टेस्ट नाही. फसवल्यानं वाटतं माका. तर म्हणजे हाय आता दीपाली फोडणी देता. आणि हाय तुम्ही मसाले बघू शकता. ह्यो भाजको मसालो, सॉरी ह्यो भाजको मालवणी मसालो आणि ह्यो फ्राय मसालो. तुम्ही कलर वगैरे बघू शकता, एकदम पॉवरफुल आहे. हे बघा. आणि तुम्ही मच्छीच्या आमटीत पण टाकू शकता मिक्सर मध्ये एक चमचो. कलर कसं देणार. आणि ह्यो भाजको मसाला. तर मस्तपैकी. आणि त्यांचे जे सामानाची जी हे आहे ना क्वालिटी आहे ती एक नंबर आहे. म्हणजे आपल्या गावात पण भेटत नाही एवढे ते सर्व क्वालिटीवाले सामान. तर आता हे आम्ही बनवतो. या मसाल्याची कशी टेस्ट लागतात ते आम्ही तुमका सांगू. याच्यासाठी ना कोलंबीसाठी. त्याच्यात आता ह्यो गरम मसालेवाल्यांचा भाजको मसालो टाकलाय ना दीपाली.
1.5 चमचा. अर्धा किलोचा ना कोलंबी, अर्धा किलो कारण हे मोठा होता पापलेट म्हणून ते अर्धा किलो सांगले मी. आणि ही कोलंबी घेतलेली आहे आणि ही खाडीतली आहे आमच्या म्हणजे तुमच्या. मुंबईच्या. वा कोलंबीच आहे आणि मोठी कोलंबी आहे त्यामुळे मजा आहे. सोलून एवढी मोठी झाली आहे. सोलून एवढी मोठी वाटतं म्हणजे केवढी आहे ते विचार करा तुम्ही. लय मजा येणार आज कोलंबी खाऊ. आणि बिर्याणी आम्ही संध्याकाळी खाणार आहोत. मस्त येलो मसाल्यांचं भारीच आहे. शाबाश. पोटावले आणि शेपटी आहे ना. शेपटी पण मोठी आहे. ती शेपटी पण मोठी आहे. हे ते गाभोळे पण आहे. डोका. तर ह्या सर्व मटेरियल आमटी सारात गेला आणि हे सर्व फ्रायचे आहे ठेवले आहेत. हे बघा. शाबाश. आज मजा येणार आहे. थोडासा पाणी टाक. तो जरा घट्ट झाला, जरा टाक पाणी. मस्त पैकी शिजू दे आता. मजा येते. हे सार कमी आणि मासे जास्त त्याच्यात. आणि ह्या बघूया ह्याचो पण स्मेल येता भारी आहे. मसाल्यांचा स्मेल येता मसालेवाल्यांचो. वा शिजली ना ही. त्याच्यात आता काय टाकणार. वाटा टाकणार ना. भारी लो कलर आणि स्मेल पण जबरदस्त येता. तर दीपालीने तवा वगैरे ठेवलाय ना तापत आणि हय फ्रायसाठी मसालो काढता. तो फिश फ्रायचा मसाला. फिश मसालेवाल्यांचं. तांदळाचा सेम क्वांटिटी घ्यायची ना. क्वालिटी तर आहे, क्वांटिटी सेम घ्यायची. भूक लागली आहे का तुमका. ही बहिली तर टीव्ही बघत होतास ना. टीव्ही चालू आहे. झाला प्लेट मध्ये रवत नाही. ताट घेऊ गवत असतो. तर आता आमचं ह्यो लोखंडी तवा आणि ह्यो ना गोल असो खोलगट हा. तो आमका नाही आवडलो. मधला हा तो मधचा भासतो कच्चा रावता. कच्चा म्हणजे हे रावता असं ती आणि तेल पण आहेच जाता. तर आता आम्ही भेडाचो घेऊ. ह्यो लोखंडी आहे. आमका लोखंडी हवं होतो. चपाड असं असलं ना मग सगळं तेल असं व्यवस्थित सगळीकडे पसारतात. हे भाजी बिजी ठीक आहे खोलगड. हा तेल वतल्या ना. आता परत एकदा तेल वतता. झालं तर एकाच माशाने नाही ते तवा आधी बदलून. तवो लय मोठं आहे कोण आणि भारीतलो घेतलं पण त्यानंतर आमका समजला. तर आता भिडाचो घेणार आणि प्लेन मध्ये. तो महाग आहे जरा 1,500 रुपये आहे ना. क्वालिटी असणार भिडा. पण ते आमका समजत नव्हता भिडाचं चांगलं का लोखंडाचं चांगलं. त्यामुळे आम्ही लोखंडाचं घेतलो. तो काहीतरी 500-600 रुपयात पडलो. तो 1,500. आम्ही स्वस्ताच्या बघूया. पण तो आता काही हो काम नाही करत. आम्ही आता तो भिडाचोच भिडाच्या तवाक आता मी भिडणार आहे डायरेक्ट. तो तेव्हा भिडलाय नाही म्हणजे 1,500 म्हणून तो ऐकून भिडलाय ना. पण आता वाटतं तेव्हाच भिडू गाव आता. म्हणजे एकदाच झाला. आता ते 600 रुपये फुकट गेले आमचे. म्हणजे हाय 3 भाजता आणि हाय 3 हत. त्याच्यानंतर हाय सारा उखाळू इलो हा. हो बघा. आणि हाय हेका पण उखाळू इलो हा. कोलंबी मसाला. तर मंडळी हाय दीपालीने जेवण वाढूक घेतल्या ना. ह्या बघा हाय कोलंबी आहे. हाय फ्राय केलेले मासे आहेत, पापलेट आहेत आणि हाय माझा ताट वाढलेला. पोटावायलो एक तुकडं वाढल्या ना अर्धो आणि एक फ्रायचो आता वाढीत. पोटावायलो बरोबर पोटावायलो वाढल्या आणि पापलेटा लय मोठी आहेत बाबा. तुकडे लय मोठे आहेत. हे तुम्ही बघू शकता. बापरे जियाचा या ताटापेक्षा हे मोठी आहे. जियाचा ताटापेक्षा शेपटी मोठी आहे ही काय. बापरे ताटात राहणार नाही वाटत पापलेट त्याचा. जिया हा कर ना तू. कर तू घाबरू नको. कर तू स्टार्ट. तर म्हणजे हाय दीपालीने ताट वाढल्या ना माझा. तुम्ही हे बघू शकता काय काय आता दाखवतो. एक चपाती आहे त्याच्यानं कोलंबीचा मस्तपैकी ह्या सुक्का घातलेला. सारा
त्याच्यानंतर सारातलो एक तुकडो हा, त्याच्यानंतर कवाटा आणि हय फ्रायचो तुकडो हा. तर असा ह्या चांगला जेवण आहे वाढलेला हा. तर मी स्टार्ट करते, ह्याच्यापासून स्टार्ट करू. तर हे मसालेवाल्यांचे मसाले आहेत. चपाती तर हय मी पहिला कोलंबी खाऊ काय पापलेट खाऊ सांगा लवकर. पापलेट खाऊ. आधी मी सार टेस्ट करते. सार हे आपल्याच ह्याच्यात ना. किती व्हाईट आहे मोठं पण आता पडत तुझं. आता कोलंबी बघते गाईस. आता कोलंबी कोलंबी मसाला कसा? एक नंबर मस्त झाला. तू काय खाल्लं भावी? फिश फ्राय. बिचारा फिशला असं तो नीट का जी आमचा नीट खाता. जे तुका तुटायचे नाही ती मोठी आपली तुटली तोडल्या तोडून खाता जिया. फ्राय मस्त आहे. कुरकुरीत भाजली. मोठी आहे ना म्हणून जाईल ना एकदा तोंडात. तोंड तोडता ना तुझा. अरे बघ जात नाही. हा गेली म्हणजे तोडून जेव्हा गेली जेव. वाटतं. मसालेवाल्यांचे मसाले खाऊ घेवा. वास येतात आहे का ना. मी जेवणा करा जबरदस्त आहे का. आणि खूप दिवसांनी घराकडचा व्हिडिओ बनवलो ना आणि खालो. म्हणून सार आणि माशांना भारी लागतं. तुम्हाला माहिती आहे संध्याकाळी चिकन आहे. तुका हवं ना बिर्याणी. चिकन. तर म्हणजे आम्ही मालवणी भाजको मसालो बनवलो आणि फ्रायचो मसालो बनवलो. त्याचं प्रमाण तुम्ही स्क्रीनशॉट मारून बघू शकता ते यादीत. आणि आम्ही जो भाजको मसाला बनवलो त्याच्यात आम्ही फक्त एकच मिरची टाकलो ना. हो हा, एकच. तुमका जर तिखट हवं असलो त्यासाठी एक थोडीशी ती दुसरी मिरची पण टाकू शकता. लवंगी हा मिरची. लवंगी मिरची पण टाकू शकतास. मग त्याच्यामुळे तिखट पण होत आणि भारीच लागत. तर आमका पण तो थोडं तिखट हवं होतं पण आम्ही दीपालीच्या आईच्या प्रमाणानुसार बनवलं. तो पण ठीक आहे आमका तो चालून जाता. पण तुमका जरा तिखट हवं असलं तर ती मिरची टाका मग आणखीन भारी लागत. आम्ही आता नेक्स्ट टाइम आम्ही तसा बनवू. आता आम्ही तेंका पण अर्धो देवचो होतो त्यामुळे आम्ही तसंच बनवलं. पण नेक्स्ट टाइम आम्ही लवंगी मिरची टाकू आणि थोडा स्पायसी बनवू. तर येवा मंडळी जेव का.